माझ्यासारखं बनायचं नाही आई मला रोज म्हणायची. तुला माझ्यासारखं बनायचं नाही आई मला रोज म्हणायची आणि मी शाळेत गेलो नाही ती खूप मारायची. आई भाल्या पाठी उठायची, झाडझूड करायची, शेण काढायची, स्वयंपाक करायची, अनवाणी पायाने राडवणार राबायची. उन्हातान्हात पाण्या पावसात आई काबाड कष्ट करायची आणि पाटी पेन्सिल घेऊन मला शाळेत पाठवायची. मी शाळेत जायचो, गुरुजींचं ऐकायचं आणि ठरवायचं की मला माझ्या आईसारखं बनायचं नाही. मी शाळेत जायचं, गुरुजींचं ऐकायचं आणि ठरवायचं की मला माझ्या आईसारखं बनायचं नाही. कारण आईच्या हातात खुरपं ना शाळा ना फळा, वेदनेच्या झळा आणि दारिद्र्याच्या खडा. ह्या बांधावरून त्या बांधावर, ह्या शेतातून त्या शेतात, ह्या बांधावरून त्या बांधावर, ह्या शेतातून त्या शेतात, अपमानाचे अज्ञानाचे धसकटे चुकवत मला शाळेत पाठवत आई भाकरीचा चंद्र शोधायची. आणि कित्येकदा भाकरीचा चंद्र शोधायची आणि कित्येकदा डोळ्यातल्या धरणाला सावरायची. आणि कधी म्हणायची, कधी गायची, डोळे पुसत कधी कधी म्हणायची, पोरा अडाणीपणाची वयवाट थांबली पाहिजे, शिक्षणाची पहाट. मी शाळेत जायचं, गुरुजींचं ऐकायचं, गुरुजी शिकवायचे. मी शाळेत जायचं, गुरुजींचं ऐकायचं, गुरुजी शिकवायचे, कथाचा, खणाचा, गणपताचा, गगनाचा. मी शाळेत जायचं, गुरुजींचं ऐकायचं, गुरुजी शिकवायचे, कथापाचा, खणाचा, गवताचा, घराचा. मी म्हणायचो नाही गुरुजी का कष्टाचा का खस्तांचा. मी म्हणायचो नाही गुरुजी कष्टाचा का खस्तांचा, गरिबीचा. आणि गुरुजी घराचा नाहीच, घरघरीचा. गुरुजी बोलायचे, गुरुजी चिडायचे, गुरुजी मारायचे. गुरुजी बोलायचे, गुरुजी चिडायचे, गुरुजी मारायचे. पण थोडं चुकत थोडं शिकत माझी मी घडत राहिलो. थोडं चुकत थोडं शिकत माझी मी घडत राहिलो. आणि क्षणाक्षणाला आईला आठवत राहिलो. आता मी खरंच माझ्या आईसारखा नाही, पण माझी आई माझ्या आता असते क्षणाक्षणाला. याचं सगळं श्रेय जातं फक्त शिक्षणाला.